हॅलो, नमस्कार. कुक विथ मी ह्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे पपईचे लाडू. पपईचे लाडू बनवण्यासाठी जितके सोपे आहेत, खाण्यासाठी तितकेच पौष्टिक असे हे लाडू आहेत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात आणि बघूयात काय काय साहित्य लागतं. तर इथे मी पपईचा अर्धा भाग कट करून घेतला आहे आणि ह्याची आता मी मिक्सरमध्ये प्युरी करून घेणार आहे. तर इथे माझा 1-1.5 वाटी एवढा पल्प झालेला आहे, तो मी वापरणार आहे. इथे मी कढई गरम करत ठेवली होती, त्यात मी पपईचा पल्प घातला आहे. आता ह्याला सतत परतत राहायचं आहे, नाहीतर खाली करपू शकतो. हा पल्प मी फास्ट गॅसवरच परतून घेतला आहे. थोडा घट्ट झाला की मग ह्यामध्ये साखर घालायची आहे. हे मिश्रण थोडं घट्ट झालं आहे, त्यामुळे अर्धा कप साखर मी यात घातली आहे. साखर नीट मिक्स करून घ्यायची. साखर ही पपईच्या गोडव्यावर अवलंबून असते, त्यामुळे त्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता की साखरही छान मेल्ट झालेली आहे आणि मिश्रणही बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. आत्ता ह्या स्टेजला यामध्ये आपल्याला 1.5 कप डेसिकेटेड कोकोनट घालायचा आहे. म्हणजेच पपईचा पल्प आणि डेसिकेटेड कोकोनट ह्याची क्वांटिटी सेम ठेवली आहे. बघू शकता कोकोनट टाकल्यावर मिश्रण घट्ट झालं आहे. जर तुम्हाला वाटलं की मिश्रण थोडं सैल आहे तर एखादा चमचा तुम्ही एक्स्ट्रा ॲड करू शकता. पपई व्यवस्थित पिकलेला असल्यामुळे मिश्रणाला डार्क ऑरेंज रंग आलेला आहे. साधारण 2 ते 3 मिनिट हे मिश्रण मी परतवून घेते. आता यात 1 चमचा साजूक तूप आणि थोडीशी वेलची पूड घालून व्यवस्थित परतून घेत आहे. वेलची पूड ही ऑप्शनल आहे, कारण पपईची स्वतःची एक टेस्ट असते. जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किपही करू शकता. आता गॅस बंद करून घेऊ आणि मिश्रण थोडं गरम असतानाच ह्यामध्ये मिल्क पावडर घालून छान मिक्स करून घेऊ. मिल्क पावडरमुळे लाडूंना छान टेक्स्चर येतो, तसेच लाडू क्रीमी लागतात. हे बघा, हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता हे एका भांड्यात काढून 15 ते 20 मिनिट ह्याला गार करून घेऊ. हे बघा, मिश्रण छान थंड झालं आहे. आता हे लाडू वळून घेऊयात. डेकोरेशनसाठी इथे मी पिस्त्याचे काप आणि डेसिकेटेड कोकोनट घेतला आहे. तर आता 1-1 चमचा साधारण मिश्रण घेऊन लाडू वळून घेते. तर तुम्ही बघू शकता मस्त असा लाडू वळला जातोय. आता ह्याला मी डेसिकेटेड कोकोनटमध्ये घोळवून घेते. आणि वरून पिस्त्याचे काप लावून डेकोरेट करत आहे. ह्याच पद्धतीने मी दुसराही लाडू बनवून दाखवत आहे. इथे तुम्ही बघू शकता कसा सुंदर असा लाडू तयार झालेला आहे. अशाच प्रकारे बाकीचे लाडूही रेडी करून घेत आहे. तर पाहू शकता आपले पपईचे लाडू इथे रेडी झाले आहेत. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे